पुरुष आहे की नाही, जननी आहे, त्यामुळे जननी तुम्ही जाग्याला झोपले, माऊलींनो माऊलीचं तेज तुमच्यात आहे, तुम्ही एवढ्या मैत्रिणीसारख्या सासू सुनार आहात की यांना वेळच पडली नाही पाहिजे भांडणं सोडवायची, बरोबर. माझं सासा सुनेचं नातं असं होतं, 9 महिने छान काळजी घेतली, सुंदर बाळाला जन्म दिला, बारशाचा घाट घातला, 10 का गोंधळ झाला, पाळण्यात सुंदर नाव ठेवलं, आनंदी आनंद झाला, पंचकृषीला जेवण दिलंय. गंगाधर पंत म्हणाले बा आम्हाला जय बाबा होत ना, एवढ्या मोठ्या झाशी संस्थानला तू वारस दिला बालक्ष्मीबाई, आम्ही धन्य झालो. असे आनंदात दिवस गेले, महिना महिना, 2 महिने, 2.5 महिने झाले असेल. अचानक बाळाची तब्येत बिघडली, काय झालं असेल, खरखर घशाला, ताप उतरेना, राजे वैद्य आले, काढे दिले, काय दिलं, सहदामध्ये चाटण दिलं, 2.5 महिन्याचं बाळ काय कळणार आहे, तो काय बोलणार, रडायचा रडायचा आकडेवर घ्या, झोईत टाका, काय कमी होतं राजवाड्यात, पण बाळ झोपतच नव्हतो. आणि एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस सासूबाई रडायला लागल्या, सारा राज्य दरबार रडतोय, आमच्या गंगाधर पंतांचं लक्षच नाही राज्य दरबारात, सतत बाळाजवळ बसू नये, बाळाला हलवत आहे, झोपतच नाही बाळ, रडतोय. आणि हाय देवा घात झाला माझा लहानसा बाळ, देवा काय चुकली असेल, देवा बालपणी आई हिरावली, आता माझं आई पण तू हिरावलास, काय चुकली असेल, मला तर आई तू बघू दिली नाहीस, पण आता मी आई झालंय तर तुला बघवलं नाही, काय चुकली असेल, कितीतरी दिवस, 13 दिवस झाले संस्कार झाले, पती राजदरबारात जातच नव्हते. महिना असाच लोटला, मग सगळ्यांच्या इच्छेने बैठक झाली, आणि आमचाच पुतण्याचा, आमच्याच परिवारातले नेवाळकरांचा मुलगा जो आनंद माझ्या अंगणात खेळत होता, लहानसा होता, त्यालाच दत्तक घ्यायचं ठरवलं, मन मोठं केलं. तशी मी नेहमीच मोठ्या मनाची, त्या बुंड्यांकडली स्त्रिया दास दासींना पोटाशी धरणारी, असा माझ्या सगळ्यांना घेऊन चालणारा स्वभाव, त्यांना आनंद झाला, झाशी संस्थांचा वारीस होतोय. दत्तक विधानाला सर यू रोज आणि मेजर एलिस यांना आम्ही निमंत्रण दिलं, नव्हता पाठवला. ईस्ट इंडिया कंपनी आता सगळीकडे जाळ पसरवत होती. 1854 ची गोष्ट आहे, सगळीकडे हाहाकार माजला होता, आज हे राज्य घेतलं, आज हे संस्थान खालसा केलं, आज ते राज्य गेलं, आज इकडलं गेलं, पण माझे पती खंबीर होते, झाशीला आज येऊ देणार नाही, झाशी को कोई धक्का नाही लगायगा. तशात दत्तक विधान करताना, कुठलेही घरी कार्य करताना, इंग्रजांचं राज्य असल्यामुळे आम्ही त्यांना बोलावलं, सगळ्यांसमोर दत्तक विधान मंजूर झालं, पाळण्यात नाव त्याचं दामोदर ठेवलं, आणि आमचा पुत्र दामोदर याला आम्ही दत्तक घेतलं. परत पंचक्रोशीला सासूबाईंनी बोलावणं केलं, सगळ्यांना अन्नदान वस्त्रदान केलं, पैठण्या वाटल्या हो माझ्या सासूबाईंनी, अरे झाशी संस्थानला वारीस मिळाला, आनंदी आनंद झाला. पण हाय देवा, नियतीला हेही मंजूर नव्हतं, आणि काही दिवसातच माझ्या पतींचा अंत झाला. अचानक तब्येत बिघडली, काय करायच्या, राजवैद्याने खोकला बसेना, ताप वाढून गेला, म्हणतात ना सगळं छान देवाचं देणं होतं, आणि कुठेतरी दृष्ट लागली, अचानक तब्येत बिघडली, माझा हात ताकात घेतला, काळीसाहेब माझा प्राण कंठाशी येतोय, एवढंच जाताना बोलले, या झाशीला आणि आपला दामोदरला कुणाची आज येता कामा नाही, माझं भारत मातेचं हे झाशी शहर आणि माझा दामोदर माझ्या वंशाचा दिवा जपून ठेवा, प्राण दिला तरी विनंत, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम. हातातला हात निखळला, सारा राज दरबार रडायला लागला, हाय देवा घात झाला, माझ्या पतींचंही निधन झालं. धरणी कंप झाला, ती आभार फुटलं, काय बोलू, डोळ्यातले अश्रू साठले होता, थोडस सूप दारात येते आणि पटकन काहीतरी होत, असंच माझं आयुष्य आतापर्यंत.
पदवी झाली. आता सगळे सोपस्कार, ब्राह्मण विधवा, तो काळ आठवा, 1800 काळ. केशोपर म्हणजे टक्कल करायचं, किंवा लाल वस्त्र किंवा पांढरं वस्त्र घालून जपमाळ घेऊन देवघराच्या बाहेर एका काळ्या कोठडीत बसायचं. पूर्ण अन्नाची मालकीण नसते, वरण भात भाजी पोळी कढी चटणी पापड नाही, एकान्न असायचं. चांद्रा येणादी व्रत ऐका कान टवकारून, तो काळ किती कठीण होता. चांद्रा येणादी व्रत या विधवा करायच्या, म्हणजे 15 पौर्णिमा, 15, 14, 13, 12 एक अमावस्येपर्यंत, परत प्रतिपदेपासून 1, 2, 3, 4, 15 घास. प्रतिपदेला 1 घास, द्वितीयेला 2 घास, तृतीयेला 3 घास, असे चांद्रा येणादी व्रत या तुमच्या झाशीच्या राणीने केले. सोमवारी फक्त दुधावर राहायचं, मंगळवारी फक्त लिंबू सरबतावर राहायचं. पण शरीर आणि मन इतकं बळकट होत, देव देश आणि धर्मासाठीच जगायचं होत, आणि पतीची इच्छा शिरसा बंदी होती. मला दुसरं काहीच दिसत नव्हतं. आता माझं झाशी शहर कसं मजबूत करणार आणि मी कशी मजबूत राहणार. बैठक ठरली आहे, नातेवाईक आले, सगळा राजदरबार भरलाय. काय करायचं? लक्ष्मीबाईंचं टक्कल केस काढायचे, केशोपन करायचं की काशीला पाठवायचं की एका दरबारात एका खोलीत बसायचं. पण सगळ्यांच्या मते ठरलं की जाताना राजे गंगाधर पंतांनी म्हटलं, राणी साहेब, हे राज्य आणि हे बाळ तुम्हाला सांभाळायचं, तुम्हीच सांभाळू शकणार. तुमच्यात ते गुण आहे, ते कसब आहे, तुम्हीच त्या इंग्रजांशी शह देऊ शकता. आणि ती इच्छा म्हणून साऱ्या दरबाराचा एकच आवाज निघाला की झाशीची राणी लक्ष्मीबाई आता सिंहासनावर बसणार. सकाळ झाली, महिना 2 महिने तर असेच गेले. आज मी मा भगवतीला वंदन केलं. जय जय विश्वपते हिमाचल सुते सत्यवते भगवते वांछा कल्पलते कृपार्णव कृते भक्तांकिते सन्मते साधु वत्सलते अधर्मरहिते सद्धर्म श्री पालके साष्टांगे करितो प्रणाम चरण जय जय महाकाली. शक्ति दे, बुद्धि दे, युक्ति दे, हे मां भगवती, हे भारत माते, मला चरणाशी घे. आता एकच ध्येय, एकच ध्यास, बस तुझीच आस, तुझाच विकास. आज साफा घातला, पुरुषी वेश धारण केला, कमरेला कसून शेला घातला, आणि हातात तळपती तलवार घेऊन आम्ही सिंहासनावर आज आरूढ झालो. सोबत छोटा दामोदर होता. आज पहिल्यांदाच मी सगळ्या राजदरबारात बसली होती. पती गेल्यानंतर डोळ्यातले अश्रू बाजूला ठेवले. आता मी इथे राणी नाही, इथे पत्नी नाही, इथे राजकारणी लक्ष्मीबाई राणी आहे. इथे या झाशीची राणी म्हणून मी बसली आहे. मला रडणं शोभत नाही. मला आता प्रजेची चिंता, प्रजेची काळजी, प्रजेचे प्रश्न मला सोडवायचे. बॅनर्जी वकिलांकडून सगळा राज्यकारभार मी समजून घेतला. असेच महिने 2-3 महिने गेले आणि सर युरोज आणि मेजर एलिसला वार्ता गेली की नाही, ही बाई काही सामान्य बाई नाही, इंग्रजांचं राज्य सगळीकडे पसरलंय, ईस्ट इंडिया कंपनीनी सगळीकडे सावकारांना विकत घेतलं, राजांना विकत घेतलं, नाच गाणे, आमचे सैनिकही बाटले, सगळीकडे खराबा करून ठेवला, भांडण लावण्याचे काम जाती जातीत इंग्रजांनी केले. आणि हे सुरू होतं, सावकार विकल्या गेले, राजे विकल्या गेले, आमच्या कानावर वार्ता यायला घातली. आता आम्ही सजग झालो. आता राज्य दरबारातल्यांवरही मला शंका यायला लागली, कारण जे काही गुप्त आमच्या बातम्या होत्या त्या बाहेर जाऊ लागल्या. विकल्या गेले आमचे ही मंत्रिमंडळ. मी जेव्हा रात्री पुरुषी वेश घालून नाका तोंडाला पट्टी बांधून गस्त घालायला जात होती, पूर्ण राज्यात तेव्हा लक्षात येत होतं कुठे काय खलबत चालू आहे. आल्यावर त्यांना तशी शिक्षा देत होते हे म्हणून, कारण शरीराने आणि मनाने मी खंबी होते. मी आता राज्याची राणी होते. असेच दिवस गेले आणि अचानक बॅनर्जी वकील आले. राणी साहेबा, सर युरोज मेजर रेलिस आपको मिलना चाहते,
उनको थोड़ा सा प्रॉब्लम हो रहा है, ठीक है, हमारे लक्षात आला काय प्रॉब्लेम आहे. जिकडे तिकडे पाय पसरले, इंग्रजांचं राज्य आलं होतं, आता त्यांना कसं सहन होणार? एक ब्राह्मण विधवा इथे राज्य करते, कसं सहन होणार? ज्या देशात कधी सूर्य मावळत नाही इथले पाश्चात्य लोक आहेत हे, त्यांना कसं हा भारत आवडणार? मला माहित होत, मी जाणून होते, तयारीने आज दरबारात आले. ठरल्याप्रमाणे त्यांनी एवढे मोठे नजराणे आमच्या समोर आणले, आम्ही ही स्वागत केलं. या बसा, मेजर एनिस सर युरोज, आपलं स्वागत आहे आमच्या दरबारात. राणी साहेबा, या आपके लिए हमने नजराणे लाए, एवढ्या मोठ्या मोहरा घेऊन आले होते, त्याच्यावरचा रेशमाचा कपडा काढला. जसा त्यांनी कपडा काढला, लखलखत्या सोन्याच्या मोहरा, आणि म्हणतो कसा ऐका, राणी साहेबा हमें लगता है कि आपका दामोदर अभी नाबालिग है, छोटा है, जब तक वो 18 साल का नहीं होता तब तक ये झांसी शहर, ये किला, ये परकोट, ये राज्य हमारे कब्जे में करो. हम आपको महीने के 5,000, सालाना 60,000 देंगे, कबूल है रानी लक्ष्मीबाई? कबूल है? ते नजराणे घेऊन होते आणि खान खान ते नजराणेनी फेकल्या त्या मोहरा आणि सिंहासनावरून उठली आणि खनखन माझ्या तोंडून नकळत सरस्वती वदली, खबरदार, यापुढे एक शब्द जरी काढला तर माझी झाशी मी कोणालाच देणार नाही. मेरी झाशी नहीं दूंगी, किसी किंमत पर नहीं दूंगी. खबरदार, यापुढे कुठला शब्द काढला तर माझे अक्राळ विक्राळ रूप पाहून ते घाबरले आणि तार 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 आला पावलीत चालले गेले. एक विधवा आम्हाला ललकारते, आमचं राज्य आहे आता, आमची कंपनी, आमचा इंडिया झालाय, आणि त्यांची खलबली.